तर अजित पवार गटानं काटोल विधानसभा मतदारसंघावर दावा केलाय. अनिल देशमुखांविरोधात उमेदवार देण्याची अजितदादा गटाची तयारी आहे. नागपूर पश्चिम आणि उत्तर नागपूरच्या जागेवरही अजित पवार गटाचा दावा करण्यात आलाय. वरिष्ठांकडे नागपुरातील 3 विधानसभा मतदारसंघाची मागणी करणार असल्याचं प्रशांत पवार यांनी म्हटलंय. नागपूर जिल्ह्यामध्ये 12 विधानसभा मतदारसंघापैकी 3 जागांवर अजितदादा गटानं दावा केलेला आहे. माझ्यासोबत अजितदादा गटाचे नागपूर अध्यक्ष प्रशांत पवार आहे. भाऊ, काय सांगणार? नाही, आम्ही पहिलेपासून पश्चिम आणि उत्तर हे शहरातील आणि ग्रामीणमध्ये आम्ही काटोल ही जागा मागितली आहे. म्हणजे नागपूर जिल्ह्यात 3 जागा आम्ही मागितलेल्या आहे, जी आमच्या परंपरागत जागा आहेत. आणि ऑलरेडी मी पश्चिम नागपूरमधून इलेक्शन लढलेलोही पण आहे. म्हणजे भाजपनंतर जर कोणी काम करत असेल नागपूर शहरात जनतेचं, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव टॉपवर आहे. त्याच्यामुळे आम्हाला ह्या 2 जागा पाहिजे आहेत. आमच्याकडे ताकद पण आहे, उमेदवार पण आहे, आणि जनतेमध्ये जाण्याकरता आमच्याजवळ वेगवेगळे अजेंडा पण आहेत. त्याच्यामुळे आम्हाला हा एक प्रकारचा कॉन्फिडन्स आहे की आम्ही नागपूर जिल्ह्यातून कमीत कमी 2 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडून येईल. खूप धन्यवाद. कॅमेरामॅन साईसह गजानन उमाटे, TV9 मराठी.